जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार। नंदुरबार येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या व संगणक परिचारिकांच्या मागण्या तसेच नंदुरबार शहरालगत असलेल्या विरचक धरण परिसरातील असलेले बेकायदेशीर अतिक्रमण तात्काळ काढण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले असून निवेदनात नमूद केल्यानुसार महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना व संगणक परिचारक संघटनेच्या मागण्यांबाबत महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना यांनी दिनांक 20 नोव्हेंबर 2023 पासून मागण्यांच्या संदर्भातील विविध मागण्यांचे निवेदन दिले असून महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना यांचे दिनांक 7 नोव्हेंबर 2023 चे ग्रामविकास मंत्री यांना निवेदन दिले असून त्या मागण्यासंदर्भात विचार विनिमय करण्यासाठी दिनांक 11 डिसेंबर 2023 पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले असल्याबाबतचे देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले असून महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना यांच्यातर्फे देण्यात आलेल्या निवेदनातून नमूद करण्यात आले आहे की सद्यस्थितीत ग्रामविकास विभाग जिल्हा परिषदेकडून प्राप्त झालेल्या अभिप्रायाच्या आधारे ग्रामपंचायतच्या सुधारित आकृतीबंधाची फाईल वित्त विभागास पाठवून संगणक परिचारिकांना कर्मचारी दर्जा व किमान वेतन देणे, संगणक परिचारिकांना सुधारित आकृतीबंधानुसार कर्मचारी दर्जा व किमान वेतन मिळेपर्यंत 20,000 रुपये मासिक मानधन देणे, नव्याने सुरू केलेली चुकीची टार्गेट सिस्टीम रद्द करणे बाबत पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या जुन्या संगणक परिचारिकांना नियुक्ती देणे व ज्यांची नियुक्ती झाली आहे त्यांना मागील 7 महिन्यापासून मानधन मिळाले नाही त्यांना त्वरित अदा करण्यात यावे अशा विविध मागण्यांचे निवेदन यावेळी नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आले। तसेच यासोबतच अंगणवाडी कर्मचारी संघटनेकडून देखील त्यांना निवेदन देण्यात आले आहे। तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने दिनांक 1 डिसेंबर 2023 ते 6 डिसेंबर 2023 कुपोषण वाढू नये म्हणून अंगणवाडीतील बालकांना आहार वाटण्यात येईल। 6 डिसेंबर 2023 तारखेपर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास 7 डिसेंबर 2023 पासून अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून राज्यभरातील अंगणवाडी कर्मचारी बेमुदत संपावर जातील याबाबतची नोटीस प्रशासनास देण्यात आली होती। त्यानुसार अंगणवाडी कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी बेमुदत आंदोलनात उतरले असून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना योजनेच्या कामाच्या व्यतिरिक्त इतर अनेक कामे लादली जातात मात्र या कामांच्या साठीच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या वेळेचे मूल्यमापन शासनाकडून केले जात नाही। कर्मचाऱ्यांना 8 तास पूर्ण वेळ काम करून घेऊन कामगार कायद्याप्रमाणे त्यांना वेतनश्रेणी लागू करत शासकीय निमशासकीय कामाचा दर्जा देण्यात यावा शासनाच्या समान किमान कार्यक्रमानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाच्या रकमेत भरघोस वाढ करून किमान वेतन कायद्यानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान दरमहा 18,000 ते 25,000 रुपयेपर्यंत किमान वेतन देण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेतर्फे दिनांक 7 डिसेंबर 2023 पासून अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून राज्यभरातील अंगणवाडी कर्मचारी बेमुदत संपावर जात असल्याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे। निवेदनावर नंदुरबार जिल्हा उपप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे केटीगावित तालुका प्रमुख विजय ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या गटाचे नंदुरबार जिल्हा परिषदचे समाज कल्याण सभापती शंकर पाडवी सामाजिक कार्यकर्ते हिरामण पाडवी मगन वसावे यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी तसेच संगणक परिचारक संघटनेचे चंद्रशेखर रावसाहेब पाटील आनंद भगवान सावळे सतीश मेहता चव्हाण रवींद्र जयंत वळवी गणेश घनश्याम पाडवी अजय विजय व राजेश रामसिंग पाडवी थोरात पंकज इंदास दीपक भटू पांगारे पूनम ईश्वर जाधव मनीषा यशवंत पाटील रंजना शांताराम वाघ अनिता योगेंद्र राजपूत किशोर तक्ते वसावे रमाकांत पूनमचंद वळवी प्रवीण रजसिंग वसावे जितेंद्र सिंग दरबार सिंग पाडवी सुनील दिलवर सिंग पाडवी तुलसीदास रुस्तम गावित मनोज रनाळकर जिल्हाध्यक्ष दिनेश पाटील मनीषा पाटील अनिता राजपूत रंजना वाघ पूनम जाधव सतीश चव्हाण प्रमोद पाटील यांच्या स्वाक्षऱ्या आहेत। सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार। आज आम्ही नंदुरबार जिल्हा अधिकारी कार्यालय या समोर धरणे आंदोलनासाठी बसलेले आहोत। तसेच शिवसेना पक्षाच्या यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच अंगणवाडी सेविका
व संगणक परिचालक संघटना महाराष्ट्र राज्य या यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच अनेक विविध मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत। तर आम्ही संगणक परिचालक संघटनेचा जो आम्ही मागील 12 वर्षापासून या तटपुंज्या मानधनावर या मागायच्या काळात फक्त 6,000 रुपये आम्हाला मानधन दिले जातो, तेही 2-3 महिन्यानंतर आम्हाला दिले जातो। तसेच आम्ही या संग्राम म्हणजे डिजिटल महाराष्ट्र घडवण्यासाठी फक्त संगणक परिचालक हा एकमेव पाया असून फक्त या डिजिटल महाराष्ट्र घडविणाऱ्याला शिलेदारला या सरकारने बाजूला सारून फक्त पारितोषिक व पुरस्कार भेटण्यासाठीच फक्त संगणक परिचालकांचा वापर केला जातो। तसेच आमची जी मागणी आहे यावलकर समितीच्या अहवालानुसार शिफारसीनुसार ग्रामपंचायतीच्या सुधारित आकृतीबद्धानुसार ग्रामपंचायतीत सुधारित आकृतीबद्धात सर्व संगणक परिचालकांना कर्मचारी दर्जा व किमान वेतन मिळेपर्यंत 20,000 रुपये मासिक मानधन मिळणे हा आमचा प्रमुख मागणी आहे। तर आम्ही या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत। जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही। 23 पासून विविध मागण्यांसाठी बेमुदत धरणे आंदोलनाला आम्ही सर्व बसलेलो आहोत नंदुरबार जिल्ह्यातील। त्याच्यात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना आणि महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना यांनी पण या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे। त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय ग्रामविकास मंत्री, माननीय मुख्य सचिव, माननीय अमशरदा पाडवी या सगळ्यांना माननीय जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन सादर केलेलं आहे त्यांच्या मागण्या आणि त्या बाबतीत निवेदन देण्यात आलेलं आहे। आणि या आंदोलनाच्या बाबतीत मुख्य विषय जो आहे तो विषय म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबारला पाणी पुरवठा करणारं विरचक धरण आहे, त्या विरचक धरणात अशुद्ध पाणी पुरवठा हा केला जातो आणि ज्या ज्या वेळेला पाण्या पावसाळ्यात ते धरण तुडून भरलं तर त्या त्या वेळेला माननीय रघुवंशी साहेब यांनी जे अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमणाच्या पर्यंत पाणी आलं ते धरणाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून ते पाणी काढून टाकायला लावतात। त्याच्यामुळे नंदुरबार शहराला कृत्रिम पाणी पुरवठा आता सध्या 2-3 दिवसाआड पुरवण्यात येतोय। दुसरं असं की त्या ठिकाणी संडास बांधलेले आहे आणि बाजूलाच नंदुरबारच्या पाणी पुरवठा करण्यासाठी पाईपलाईन केलेली, त्या पाणी पाईपलाईनच्या जवळच संडासचं पाणी सोडलं जातं, ते अशुद्ध पाणी नंदुरबारकरांना पिण्यासाठी भाग पाडतात। जोपर्यंत त्या विरचक धरणातील जे अतिक्रमण केलेले आहे या भैयासाहेबांनी, एक इंच पाडेपर्यंत आम्ही तिथून 1 इंच सुद्धा हलणार नाही हे आम्ही शक्तीने सांगतो आहे। आणि याच महोदयांनी राष्ट्रीय महामार्गावर आणखीन एक BPCLचा पंप टाकलेला आहे आणि तो पण अतिक्रमणमध्ये आहे, तो अतिक्रमणातील पंप पण तोडायला लावणार आहे। आणि आदिवासींच्या जमिनी या महाशयांनी 1,000 हेक्टर जमीन घेतलेल्या त्या पण आम्ही शासनात जमा करायला लावणार आहेत आणि मूळ आदिवासींना परत केल्याशिवाय आम्ही त्या आंदोलन मागे घेणार नाही।